जय जवान जय किसान। आज आपण कोंढणपूर मैदानामध्ये आलेलो आहे आणि या मैदानामध्ये एक नामवंत बैल आलेला आहे, MG 40 46 लक्षा। तर आपल्याबरोबर त्यांचे मालक आहेत आणि बैलसुद्धा आहे। तर आपण या बैलाबद्दल जाणून घेणार आहे। या बैलाची स्टोरी एकदम वेगळी आहे, तर आपण ती स्टोरी त्यांच्या मालकाकडून जाणून घेणार आहे। लक्षा बैलाबद्दल म्हणजे लक्षाजी नावासारखं सुद्धा लक्ष आहे। आणि आपण आम्हाला असं कळलं की आपण ही खरेदी केली होती, ती एक लहान असताना खरेदी केली होती, तर त्याबद्दल काय सांगचाल? आम्ही बै गावातनं घेतलेलं आहे त्याला, लहान असताना नागुडायवर बैकर त्यांनी सुद्धा एका काटकाकडनं घेतला होता, 1700 रुपयाला काहीतरी घेतलं होतं त्यांनी। आणि त्यानंतर आपण आपल्याला पसंत पडलं, एक 36,000 रुपयाला आम्हाला त्यांनी दिला, पण त्यांनी खरंच आपल्याला चांगली वस्तू दिली। त्यांच्याकडची एकही वस्तू पेल नाही बरं, डायव्हर एकदम साधं आहे बरं। 2-4 वस्तू त्यांच्या मार्केटला आता चांगल्या पद्धतीने, म्हणजे तुम्ही त्यांच्या म्हणजे कसायाच्या दारात चाललेला हा बैल तुमच्या दारात आला आणि तुमची लक्ष्मी झाली। आता आपला लक्ष कुठं कुठं पळतोय सध्या? लक्ष आता आमच्या भागात सिकंद काट्यावर पळतो, बिंजोडलाही पळतो, तिथं मैदान क्षेत्रात बी पळतो, सगळीकडे पळतो। म्हणजे तिन्ही क्षेत्रात टॉपला पळतोय, चार बैलीमध्ये बी पळतो। आणि लक्षानंतर अजून आपल्या घरी बैल आहेत का दुसरी? एक वासरू आहे आमच्याकडे कोंडे बारका, तो सोन्या नाव आहे त्याचं, आता 2 दाती। हां, तेही जागा चालू तेव्हा बैलाची सेकंड काट्यात एक 15-16 मिलीनी महागा असते, एक नंबरमध्ये गाडी लावते आता। लक्षाच्या अशा आठवणीतली तुमची रेस सांगा की असली तर? लक्षाच्या आठवणीतली आता बऱ्याचशे रेती आहे, तशी जिद्द आमची ईर्षीर असते तिथं नाही गाडी सुडीत बैल। मग ते कसलं का असं मैदान असू नंतर काही असू, बैल गाडी लावतोच। आता आपला बैल म्हणजे या छकडीला, सातारी छकडीला कुठल्या कुठल्या बैलांवर पळालेला आहे? सातारी छकडीला बघा, बऱ्याच बैलांसंग पळलेला आहे, कसा मोठ्या मोठ्या 100, 78, 78 सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी आपल्याला संधी दिली होती, शंभू उमेश पाटलांनी, ते सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला दिलेलं आहे बैल त्यांनी। त्याच्यानंतर सोनारपाड्याच्या सोन्यात पळलेला आहे, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो बलमामध्ये पळलेला आहे, शेमोरे वडवलीचा बालमा, छावा पालेबुद्रुकचा सुंदर, हे सगळी जी नामांकित बैल आहे त्या प्रत्येक बैलात पळलेला आहे बैल। शंकर बरोबर पळला आहे, शंकर बरोबर आहे। आणि आतापर्यंत किती फायनल झाले आता बंदी पासून याची? आता चालूला आता 3 महिन्यात त्याला 15 चांदीच्या गद आहे। होय, हा आता चालूला एक 2-व्हीलर आणि एक म्हैस आता सेकंड काटे आम्हाला भेटलेली, 1,10,000 म्हैस भेटली त्याला तिसऱ्या राऊंडला पळून, काय विषय नाही। सेकंदाचं कसं असतंय जरा सांगताय? सेकंदाचं जेवढ्या कमीत कमी सेकंदात गाडी येईन ती एक नंबर ग्राह्य धरते, त्यात एक घाटाचा राजा असतो, त्यानंतर फायनलला मग फायनलला घाटाचा राजा तर होतोच, पण फायनलला पण 40-50 मिलीने हातून गाडी आणतो। बैलाच्या गुणाविषयी काय सांगतात? सुट्टीविषयी गुणलंय त्याचं फक्त एकच मारतं जरा, बाकी त्याचे गुण सगळे त्याच्या गुणांचा काही विषयच नाही। सुट्टीला वगैरे कसं आहे? सुट्टीला पण काही नाही, शांत आहे। साधारण बैलाचं वय किती आपल्या? आपला बैल आता मागच्या वर्षी जुळला आहे, एक 4 वर्ष आला असं आम्ही येऊ। आणि तुम्ही म्हटला गदेसाठी गदेचं की बरीच वर्ष तुम्हाला गदा मिळत, एक वर्षभर तरी आम्हाला त्या गदेसाठी लय कधी भेटन कधी भेटन, पण आजचा योग असा आहे की 3 महिन्यात 15 गदा आहे त्याच्या। आणि बैलाला आता काही खुराक वगैरे काय देत आहे? खुराकात सगळं असतं त्याला, उडीद डाळ आहे, मटकी आहे, सातू आहे, त्याच्यानंतर वल्ल्यामध्ये मक्का असतो, बरंच काय। आता बैल तर तुमचा दिसताना असा हाईटला कमी, पण त्याचा पळ बघितला ना माणसं म्हणजे मैदानात, मी सुद्धा स्वतः उभं राहून पळ बघितलं त्या 2-3 मैदानात, त्यामुळे तर मुलाखत घ्यायला आलो। एक 2 परवा आपण हवेली केसरीत बघितला, काल बघितला शेवाळवाडीत, आज इथं एक बैलाची पळ आहे जबरदस्त आहे, खाली मान घालून, हा खाली मान घालून पळतो। आणि गाडी आपली कोण आणतं? या गाडी बंद बारका बंद सेकंदाला या आणतात। भैया काय सांगचाल बैलाबद्दल? या बैलाची खासियत आहे की या बैलाच्या मालकाचं याचं नाव जर घाटात पुकारलं तर आजूबाजूला बसलेली काही कारणासोबत बसलेली लोक याची बारी बघण्यासाठी धावपळत धावपळत घाटात येऊन बसतात। अजून काय गुणांविषयी काय सांगचाल? त्याचा जो पळणीचा जो आहे ना भाग आहे ना, तो त्याच्या खांद्याने त्याच्या रक्तातला आहे, त्याचं असं नाही की त्याची कांबळ बारीक आहे, त्याचे कान बारीक आहेत,
शेपूरला आणि बाकीच्या बैलांना पाळण्यासाठी कांबळ कान शिंग बारीक लागतो. पण याचं तसं काय नाही, याचा जो पाळण्याचा वेग आहे हा त्याचा जन्मतच त्याच्या खांद्याने रक्तात लय, त्यामुळे त्याचा पळणी त्याची बेकारच आहे. आता तुम्ही तुम्ही घाटावरती गाडी आणता म्हटली, इकडं या सातारी चकडीला कोण आणतं या बैलांची? सातारी चकडीला इकडे चार अनुभव ड्रायव्हर आहेत जास्त करून, त्यामुळे आपल्याला जास्त अनुभव जास्त नसल्यामुळे शक्यतो ते अनुभव ड्रायव्हर आणतो. सेकंड घाटाला आत्ता चालूला त्याच्या गाडीवरती मी असतो, माझ्या आधी समीर आणला होता. घाटावरती किती टायमिंग झालंय त्याचं कमीत कमी? कमीत कमी म्हणजे असं असतं की पहिला राऊंड पळताना समजा 12 सेकंदमध्ये पहिला राऊंड असेल तर त्या काटा 12 सेकंदच्या आतमध्येच सेकंड ठेवावं लागतं, आणि पहिल्या राऊंडला जो सगळ्यात आतून राहतो तो घाटाचा राजा म्हणून मानकरी ठरला जातो. फायनलला याचं असं वैशिष्ट्य आहे की समजा पहिल्या राऊंडला 11:50 आला तर फायनलला तो 11:20, 11:10 या लेवलपर्यंत जातो. आत्ता चालू सीझनला म्हणलं तर त्याच्या 15 चांदीच्या गादा, 1 डाल, 1 म्हैस, 1 2-व्हीलर आणि आकर्षक चषक असं आत्ता या सीझनला चालू सीझनला सर्वाधिक जास्त विजेता चषकाचा मानकरी लक्ष आहे. आता आपण बैलांबरोबर इतर पळताय, म्हणजे कसं वायदीवरती पळताय किंवा काय कसं? नाही नाही, आता कसं याचं तुम्हाला सांगतो, आजपर्यंत आम्ही आमच्या बैलाचे कधीच पैसे घेतले नाही कुणाकडून. हा एखादा जिंकला कधी शर्यत त्यांनी स्वखुशीने दिले तर ठीक, आम्ही आमच्या तोंडाने कधी पैसे मागितले नाही त्याचे. आणि आम्ही सुद्धा आमचं पण हेच आहे, आम्हाला जो बैल वायदी न देता भेटेल तोच बैल आम्ही घालतो, कारण एकतर आम्ही कुणाकडनं घेत नाही आणि आम्ही सुद्धा कुणाला देत नाही, आमचं तेवढंच आहे. धन्यवाद बरं का, मी एवढ्या जणांच्या मुलाखती घेतल्या, पण खरंच असंच झालं पाहिजे, एकमेकांना शेतकऱ्यानं एकमेकांचं जाणलं पाहिजे आणि एकमेकांना बैल दिलं पाहिजे. आत्तापर्यंत तुम्हाला सांगलो तो सगळ्यात जास्त बैलांमध्ये पडला, वेगवेगळ्या आमच्या भागातली असो किंवा भागाच्या बाहेरची असो, प्रत्येक वेळेस नाराज नाही केलं कधी कुणाला आम्ही, कुणाला नाही कुणाला आम्ही बैल देतोच, मागितला नसतो खुशीने देणारच आम्ही, त्याचा काही विषयच नाही. या बैलाच्या गाडीचा जो स्पीड आहे ना तो आजपर्यंत मी कोणत्याच गाडीला बघितला नाही, कारण ह्याची लक्ष्याची गाडी पळताना जे गाडीला झटके वाजतात ते तुमच्या गाडीच्या टॉप गिअरपेक्षा खतरनाक, टॉप गिअरपेक्षा जास्त स्पीडची गाडी लक्ष्याच्या त्या व्यक्तीने लक्ष पळतो. ती बैलाबद्दल, ही गाडी ह्याच्याबरोबर एक दुसरा बैल पळत होता, काय सांगाल? याच्याबरोबर नानोली घाटातले आमचे पाहुणे आहेत बोराडे, भाऊ बोराडे, त्यांचा 1200 बैल म्हणून पळायचा. आजपर्यंत मी भरपूर गाड्या आणल्या, याची पण गाडी आणली, पण याला जो बैल आत्तापर्यंत जास्त नाही का स्पीडचा इथला पुरला तो बैल म्हणजे 1200 होता, तो पण बैल ऑलराऊंडर होता. आधी घाटाचा राजा झाली, त्याच्यानंतर फायनलला एक तोळ्याची अंगठी भेटली सोन्याची, 1200 होता त्यावेळेस पळायला त्याच्यावर तोच बैल, तुम पुढं तो बैल आजारी झाला, एक्सपायर झाला नंतर. दादा तुम्ही घरचीच गाडी आणताय, आता वय तर तुमचं कमी दिसतंय, गाडी तुम्ही कधीपासून आणायला चालू केली? एवढे घाटात आता एवढे स्पीडची बैल आहेत, भीती वाटत नाही का? आता माझं वय 20 वर्ष चालू आहे, पण घरी कांदानी बैल असल्यामुळं ही आवड निर्माण होत गेली. आणि आता सध्याच्या काळामध्ये ड्रायव्हर हा मॅनेज होतो, पण घरची गाडी असल्यामुळं घरचा ड्रायव्हर कधीच मॅनेज होत नाही. आणि आत्तापर्यंत 1 नंबरच्या गाडीवर बसायचा मान एवढ्या लवकर कोणाला मिळत नाही, पण तुम्हाला माझ्या नशिबाने मिळाला. आणि आत्तापर्यंत 1 नंबरची गाडी म्हणजे ते याचा जो स्पीड आहे तो आजपर्यंत कोणत्याच गाडीला मी बघितला नाही, आणि आज त्या बैलाची गाडी मी नशिबाने आणतो आहे.